force which causes the acceleration 1 meter per second square in the object of mass 1 kg, then the applied force is known as 1 Newton force. समजा आपण बल लावलं आणि बल लावत असताना 1 केजी वस्तुमानामध्ये जर लावलेल्या बलानं 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एवढं जर ऍक्सलरेशन निर्माण होत असेल तर त्यावेळी लावलेलं बल हे 1 न्यूटन बल आहे असं म्हणतात. 1 न्यूटन बलाची डेफिनेशन बऱ्याचदा परीक्षेत विचारली जाते. 1 न्यूटन फोर्स, 1 CGS युनिट इज 1 डाइन. आता चौकोनामध्ये पान नंबर 14 वरती उजव्या बाजूला चौकोनामध्ये पहा. इन SI सिस्टीम द युनिट ऑफ फोर्स इज न्यूटन. हा भाग लक्षात आला का बघा. जर आपण 1 केजी वस्तुमानावरती बल लावलं आणि त्याच्यामध्ये निर्माण झालेलं ऍक्सलरेशन हे 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर असेल तर त्यावेळी लावलेलं बल हे 1 न्यूटन बल आहे असं म्हणतात. 1 न्यूटन फोर्स, द फोर्स विच कॉजेस an acceleration of 1 meter per second square in an object of mass 1 kg. It is called 1 Newton force. पुन्हा एकदा बघा. जर 1 केजी वस्तुमानामध्ये 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एवढं त्वरण निर्माण होत असेल, जर एक लावलेल्या बलामुळं 1 केजी वस्तुमानाच्या वस्तूमध्ये 1 मीटर सेकंड स्क्वेअर एवढं ऍक्सेलरेशन तयार होत असेल तर लावलेलं बल हे 1 न्यूटन आहे असं म्हणतात. द फोर्स विच कॉजेस 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर ऍक्सेलरेशन in an object of mass 1 kg, it is called 1 Newton force. It is called 1 Newton force. In the same way, we can define the CGS unit. Write down CGS unit of force is dyne. CGS युनिट ऑफ फोर्स इज डाइन. आता डाइन हा शब्द काही सायंटिस्टचं नाव नाही, तो एक शब्द म्हणूनच दिलेला आहे. आता याच्याप्रमाणेच त्याची डेफिनेशन आपण करू शकतो. 1 डाइन फोर्स DYNE हा शब्दच पूर्ण लिहायचा. 1 डाइन इज इक्वल टू 1 ग्रॅम इंटू 1 सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. आता याची डेफिनेशन सांगा. द फोर्स which causes an acceleration of 1 centimeter per second square in an object of mass 1 gram. It is called 1 dyne force. बघा, डेफिनेशन पाठ झाल्या पाहिजेत ह्या दोन्ही. याच्यातल्या डेफिनेशन खूप या चॅप्टर मध्ये खूप डेफिनेशन आहेत आणि कुठल्याही परीक्षेत विचारले जातात किंवा ऑल दीज आर बेसिक कन्सेप्ट. ह्या बेसिक कन्सेप्ट कायमस्वरूपी लक्षात राहिल्या पाहिजेत. डेफिनेशन फॉर 1 डाइन फोर्स. द फोर्स विच कॉजेस an acceleration of 1 centimeter per second square in an object of 1 gram. It is called 1 dyne force. So there is one activity. आता खाली एक ऍक्टिव्हिटी आहे. त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचंय. प्रश्न काय आहे बघा. पान नंबर 14 वरती यूज युअर ब्रेन पॉवर आहे. व्हाय इज देअर अ थिक बेड ऑफ सँड फॉर अ हाय जम्पर टू फॉल ऑन आफ्टर हिज जम्प. उंच उडी मारणाऱ्या खेळाडूसाठी तो उडी मारल्यानंतर खाली पडतो त्या ठिकाणी वाळू का अंतरलेली असते. डिक्रीज होतो. बरोबर आहे. व्हेन हाय जम्पर फॉल्स ऑन सँड बेड his body slips and within that time the momentum decreases and due to less momentum the body of the athlete injures less. म्हणजे जेव्हा खेळाडू वाळूवर पडतो त्यावेळी तो घसरतो, वाळू सरकते, तो डायरेक्ट जमिनीवर पडत नाही. मग वाळू सरकते आणि जमिनीवर पोहोचायला त्याला थोडा वेळ लागतो आणि तेवढ्या वेळेत तो
ॲथलेट आहे, तो वेगानं येतो, त्याला मास आहे, व्हेलॉसिटी आहे, त्यामुळे त्याच्या शरीराला काहीतरी संवेग प्राप्त झालेला असतो, मोमेंटम असतो. आणि हा मोमेंटम त्या वेळेमध्ये तो वाळूवर पडल्या पडल्या वाळू सरकते आणि मग तो जमिनीला टच होतो. पण एवढ्या वेळेमध्ये त्याचा मोमेंटम कमी होतो. आणि मोमेंटम कमी झालं कारण अप्लाइड फोर्स डिपेंड्स अपॉन दी मोमेंटम. मोमेंटम कमी झाल्यामुळं त्याला बसणारा मार पण जमिनीकडून फोर्स अप्लाय होणार आहे, त्यामुळं तो मार त्याचा कमी बसतो, म्हणजे इट इंजुरियस लेस. आता कसं सांगणार? व्हेन द हाय जम्पर फॉल्स ऑन सँड बेड it slips, and within this time the momentum of the body decreases, and due to less momentum the body injures less, and therefore there is a thick bed of sand for a high jumper to fall on after his jump. It is Newton's third law of motion. Newton's third law of motion. Now in this law, there is a explanation about how the force acts, how there is a action takes place by applying the force. या तिसऱ्या नियमामध्ये बल लावल्यानंतर क्रिया कशी घडते याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. पहिल्या नियमामध्ये बल लावलंच नाही तर वस्तूचं वर्तन कसं असतं, दुसऱ्या नियमामध्ये बलाचा परिणाम कसा होतो याचं वर्णन केलेलं आहे, आणि तिसऱ्या नियमामध्ये बल लावल्यानंतर ते वर्तन कसं घडून येतं याचं इथं वर्णन केलेलं आहे. नाउ देर इज वन ऍक्टिव्हिटी. इन दिस ऍक्टिव्हिटी, आता तुम्ही या ऍक्टिव्हिटी मध्ये तुम्हाला एक प्रयोग सांगितलाय. हा प्रयोग एकदम साधा सोपा आहे. काय सांगितलंय तर तुम्ही दिवाळीच्या वेळेत करता की एक फुगा घ्यायचा आणि तो बोटीत एका टोकाला फुगवून असं तुम्ही बसवता. तो फुगवून तुम्ही काय करता, असं बसवता, आणि ज्यावेळी ह्या फुग्यातून हवा बाहेर जायला लागते त्यावेळी तुम्ही काय ऑब्झर्व करता, ही बोट पुढे सरकते. ती बोट पाण्यामध्ये तुम्ही परातीत करता बऱ्याच वेळेला दिवाळीत, तर ही बोट पाण्यात सरकते. मग आता याच्यामध्ये नेमकं काय झालं, इथं तुम्हाला प्रश्नच विचारलाय, ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. व्हॉट हॅपन्स टू द बोट as the air in the balloon escapes slowly? Why? जेव्हा ह्या फुग्यातली हवा हळूहळू बाहेर पडते त्यावेळी काय दिसून येतं, उत्तर काय सांगणार तुम्ही याचं, तिथं पुढे लिहिलं तरी चालेल. हा, तिथं उत्तर लिहिलं तरी चालेल की when air escapes from the balloon slowly, when air escapes from the balloon slowly in backward direction, a boat moves in forward direction. हे त्याचं उत्तर. दिस इज द ऑब्झर्वेशन. नाउ द क्वेश्चन इज व्हाय. आता इथं व्हाय म्हणून विचारले, असं का घडतं, तर याला कारण न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. देर आर टू फोर्सेस. न्यूटनच्या तिसऱ्या इक्वेशन मध्ये काय सांगितलंय, फोर्स इज नॉट अलोन. बल हे कधीच एकटं नसतं. when one object applies the force on another, there is the second object also applies the force on the first object. जेव्हा एक वस्तू दुसऱ्या वस्तूवरती बल प्रयुक्त करते तरी दुसरी वस्तू सुद्धा पहिल्या वस्तूवरती तेवढंच बल प्रयुक्त करते. आता इथं दोन बल आहेत आणि बल लावत असताना ही क्रिया नेहमी एकाच वस्तूमध्ये कधीच घडून येत नाही. दोन वस्तू तिथं कार्य करत असतात. आता पहिल्या वस्तूकडून दुसऱ्या वस्तूवरती लावलेलं बल आहे त्याला ऍक्शन फोर्स असं म्हणतात, आणि दुसऱ्या वस्तूकडून पहिल्या वस्तूवरती लावलेलं बल आहे त्याला रिॲक्शन फोर्स असं म्हणतात. त्यामुळे बल कधीच एकटं असत नाही, त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, ऍक्शन फोर्स अँड रिॲक्शन फोर्स. बल ऑलवेज एक्झिस्ट इन पेअर्स, द ऍक्शन फोर्स अँड रिॲक्शन फोर्स. तुम्ही साधं जेवढं ऍक्शन फोर्स जास्त तेवढं रिॲक्शन फोर्स पण जास्त आहे. मग याच्यामध्ये हेच आहे, द फोर्स एस्केप्स
the air escapes from balloon. It exerts the force. जी फुग्यातनं हवा बाहेर पडते ती इथल्या हवेवरती बल प्रयुक्त करते. And at the same time, this air also exerts the same force on the boat, and therefore boat moves in forward direction. फुग्यातनं मागच्या बाजूला येणारी हवा जी आहे ती ह्या पट्टीतल्या या मागच्या बाजूच्या हवेवरती बल प्रयुक्त करते आणि त्यावेळी ही मागची हवा त्या बोटीवरती तेवढंच बल प्रयुक्त करते आणि बोट पुढे जाते. This is the first is the action force and second force is the reaction force. साधं गणित आहे, साधं एक्झाम्पल आहे. तुम्ही हात भिंतीवर मारा, काय होतं? काय होतं? हात जोरात भिंतीवरती मारला, भिंत लागते आपल्याला. म्हणजे काय करतं? भिंत सुद्धा आपल्या हातावरती फोर्स एक्झर्ट करते. तुम्ही हळू मारला, हळू लागतो. जोरात मारला, जोरात लागतं. म्हणजे जेवढा ऍक्शन फोर्स तेवढंच रिएक्शन फोर्स. दोन्ही समान असतात. इक्वल इन मॅग्निट्यूड बट अपोजिट इन डायरेक्शन. अपोजिट इन डायरेक्शन दे वर्क्स ऑन डिफरंट ऑब्जेक्ट. हाताने भिंतीवर बल प्रयुक्त होतं आणि भिंतीनं हातावर बल प्रयुक्त होतं. दोन वस्तू आहेत. समान बल परिमाण, समान बल तिथं अप्लाय होत असतात, पण त्यांच्या दिशा विरुद्ध असतात. त्यांच्या दिशा विरुद्ध असतात. दोन वेगवेगळ्या वस्तूवर असतात आणि म्हणून तिथं क्रिया घडते, क्रिया घडून येते. देर इज वन अनदर एक्झाम्पल, अ बोट, अ बॅट. If a bat hits the ball, what happens? A bat exerts the force on this ball आणि आपण ऑब्झर्व करतो की बॉल पुढे जातो, पण त्याच वेळी बॉल सुद्धा तेवढाच फोर्स बॅट वरती प्रयुक्त करतो. बॅट थोडीशी मागे जाते, पण होतं काय, बॅटचं वस्तुमान जास्त असल्यामुळे ती थोडीशी मागे जाते. बॉल जेवढा पुढे जातो तेवढं ती वस्तू मागे जात नाही. दिस इज ऑल्सो ऍक्शन फोर्स अँड रिॲक्शन फोर्स. आणखीन एक एक्झाम्पल सांगते. जेव्हा दिसतं आपल्या लक्षात येतं, नावेतून व्हेन अ बोटमॅन ही अप्लायज अ फुलक्रम ऑन दिस वॉटर. बोटमॅन म्हणजे नावाडी नाव चालवताना त्याचं जे वल्ल आहे ते वल्ल चालवतो. त्याला बोट पुढे न्यायची असतो. वल्ल चालवतो कसं? तो मागच्या बाजूला वल्ल ढकलतो. ही अप्लायज द फोर्स इन backward direction. He applies the force on water in backward direction. The boatman applies the fulcrum on backward direction. That is, there is a action force on water in backward direction, and that water also applies the same force in forward direction. Therefore, the boat moves in forward direction. वल्ल चालवतो तेव्हा तो वल्ल मागच्या दिशेनं मारतो. म्हणजे काय करतो? मागच्या दिशेनं पाण्यावरती बल प्रयुक्त करतो आणि त्या पाण्यावरती जेवढं बल प्रयुक्त झाले तेवढंच बल ते पाणी त्या बोटीवर पुढच्या दिशेनं प्रयुक्त करतं आणि बोट पुढं सरकते. आणखीन एक एक्झाम्पल आहे. बरेचसे एक्झाम्पल असं तुम्ही सांगू शकता. नावेतनं आपण खाली उतरताना आपल्या पायानं मागच्या दिशेनं आपण पुढे उतरत असतो, पण पुढे उतरताना मागच्या दिशेने आपण बल प्रयुक्त करतो आणि त्यामुळे आपण तेवढंच बल ती नाव आपल्या शरीरावर प्रयुक्त करते, म्हणून आपण पुढे उतरले जातो. किंवा पुढे उतरताना लक्षात येतं आपण जेवढं पुढे उतरले त्यावेळी नाव पण थोडीशी मागे सरकते. आणखीन एक आहे, बुलेट फायर्ड फ्रॉम गन. when bullet is fired from gun, a gun also moves in backward direction in a small quantity. Bullet goes in forward direction. जेव्हा बंदुकीतून गोळी सुटते, गोळी पुढच्या दिशेत जाते, बंदूक थोडीशी मागे सरकते. Again, the launching of rocket, it also depends on the Newton's third law of motion. It helps the principle of third law of motion. आता लॉन्चिंग ऑफ रॉकेट कसं होतं बघा. तुम्ही बऱ्याचदा बघितलेलं आहे लॉन्च होताना. तर पुढच्या दिशेनं तुम्ही बघितलं असेल तर याच्यामध्ये रॉकेटच्या मागच्या बाजूने खूप मोठा धूर बाहेर पडतो, खूप मोठा धूर बाहेर पडतो आणि हे त्यावेळी हे रॉकेट वर उचललं जातं.
त्यावेळी हे रॉकेट वर उचललं जातं. म्हणजे नेमकं काय होतं इथं? आता इथे पहा. There are chemicals. The fuel used in this rocket, these are chemicals. These are ignited by a chemical reaction. आता रॉकेटमध्ये जे इंधन वापरलेलं असतं ते इंधन म्हणजे काय असतं तर केमिकल्स असतात. तिथं काही जाऊन आपल्याला पेटवावं लागत नाही. त्याच्यामध्ये ठराविक वेळेत केमिकल रिएक्शन घडून येते. And large amount of gas is produced inside this rocket, and it escapes through a small opening at the tail end of the rocket. खूप मोठं वायू आतमध्ये तयार होतो आणि तो वायू त्या रॉकेटच्या खालच्या बाजूला एक छोटस छिद्र असतं त्याच्यातून बाहेर पडतो. अतिशय कमी जागेतून खूप मोठा वायू बाहेर पडत असताना खूप प्रचंड बलानं तो बाहेर पडतो. इट एक्झर्ट्स द फोर्स इन डाउनवर्ड डायरेक्शन. The gas which escapes from the small hole of the tail end of the rocket, it exerts the force in downward direction, and that time the same force is applied on this rocket. Same force is applied on the rocket in the upward direction, and then due to this force the rocket launches in upward direction. म्हणजे त्याच्या छिद्रातून खालच्या दिशेत खूप मोठा वायू बाहेर पडतो. तो अधोगामी दिशेत बल प्रयुक्त करतो. त्याच वेळी खालचा ते वायू बाकीचा भोवतालचं जे वायू आहे त्यावेळी तेवढंच बल या रॉकेटवर वरच्या दिशेत लागतं आणि ते रॉकेट वर उचललं जातं. Thus launching of rocket it also depends on the Newton's third law of motion. आणि म्हणून आता न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन काय आहे? Every action force has an equal and opposite reaction force which acts simultaneously.